In last lecture, we have seen that water treatment processes, okay? That point we have started in the last lecture. There are the different processes that we have seen. The conventional water treatment plants, there are the different processes that all processes in shortly we have seen. The first point is the raw water. We have to collect the raw water. Raw water collection is the first step. Again, there will be a screening and the aeration. In the screening and aeration, what we will do? In the screening and aeration, whatever the particles which are large in size, okay, suspended particles are still, kai matters are still, okay, there are these some rags are there, okay, there that fish are there, these all materials that all are the suspended matters from the water that we have to reduce from the screening process only. And so that screening trash track is provided, and through this trash track, that suspended particles getting divided from the water, getting separated from the water by the screening process only. After that, there is a aeration. In the aeration, what we have to do? In the aeration, ka hota aeration madhe, the water ahe te kay karaya, to in the water, there are the different dissolved gases are there. So we have to reduce such a dissolved gases by the aeration process. But in that aeration process, there is a oxygen from the air is added into the water, and whatever the dissolved gases which are available in the water, that will be getting reduces. That is the aeration process. And that tikani vegare gravity tumche vegare aerators vaparle jatat, that aerators will see. Okay, that by using the aerators, that air content or the oxygen from the air is involved into the water. That is the aeration process, and whatever the dissolved gases which are harmful to the human health, that are removed, that are eliminated from the water. That is the aeration process. And free falling of water from the height, free falling of water from the height, he jeva free fall hota water eka top height pasun, tevha tyamadle je kai dissolved gases ahet harmful for the human health, that are reduces in that aeration processes. Ani tyas process madhe jeva dissolved gases tumche remove hotat, tya velela jo kai air madla jo kai oxygen ahe, that oxygen is involved into that aeration process in the water through the aeration process. After that, second one is the coagulation. Coagulation madhe kay karto apan, rapid mixing hota. After the screening and the aeration process, there is a rapid mixing. After this aeration and screening, again that tikani jar kai dissolved matters astil, parameters astil, tar tanna aplyala kay karayche, we have to collect them. Okay, so tya collect karat astana mag kay karla gela aplyala, we have to go for the adding the coagulant. Kutla coagulant add karayche aplyala? Alum navcha. Alum navcha coagulant aplyala tyamadhe add karayche. And alum navcha coagulant kay karta? Tar he which collect the all the suspended particles from the water. He fakt collectch karat nahi, tar त्या सगळ्यांना कुठे नेतं? पूर्ण तळाला नेतं. कसे जे तुमच्या वॉटर ट्रीटमेंट प्लांटचे जे काही बेड आहेत, तर त्या साईडला आपल्याला हा पूर्ण सेपरेट झालेला दिसेल, की जो लेअरमध्ये जे काही पार्टिकल्स आहे, सस्पेंडेड पार्टिकल्स असतील, तर दॅट ऑल आर कलेक्टेड ॲट द लोअर मोस्ट पार्ट ओनली. अँड आफ्टर दॅट देअर इज अ फ्लॉक्युलेशन अँड सेडिमेंटेशन. फ्लॉक्युलेशन अँड सेडिमेंटेशन हे एक टँक आहे, तर सेटलिंग टँक. तर त्या सेटलिंग टँकमध्ये त्यांनी काय केलेलं असतं, एक डिझाईन केलेलं असतं की फ्रॉम द बेड साईड विल कलेक्ट द स्लज अँड फ्रॉम द टॉप साईड विल प्रोव्हाइड the water to the filtration processes. So that process will done here, and from this filtration process, water will be getting filtrated. Okay, again some bacteria are there, again some suspended matters are there, so that are again that all again eliminated from the water by the filtration process. And last one, chlorination we apply, and after the chlorination, that water is stored into the storage. And after that, that water is distributed among the end users. That is the conventional treatment plant layout. Okay, all of you understand? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. Yes, ma'am. Yes, ma'am. नेक्स्ट वन इज दॅट वी हॅव सीन इन द फर्स्ट स्टेप एरिएशन. आणखी केमिकल मध्ये काय करतो आपण? ऑर्डर टेस्ट ह्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे ऑर्डर असेल त्या पाण्याला, किंवा त्या ठिकाणी काही डिझॉल्व्ह गॅसेस मुळे ऑर्डर येत असेल, किंवा त्या ठिकाणी पाण्याची टेस्ट असेल, तर त्या प्रोसेसमध्ये आपण पहिली जी एरिएशन किंवा स्क्रीनिंगची प्रोसेस आहे ती करतो. दॅट इज रिमूव्हल ऑफ दिस टेस्ट कलर ऑर द ऑर्डर ऑफ द वॉटर. सेकंड मध्ये स्क्रीनिंग मध्ये काय जे सस्पेंडेड फ्लोटिंग मॅटर आहेत ते रिमूव्ह करायचे आहेत. सो फॉर दॅट पर्पज वी ऍड दिस स्क्रीनिंग प्रोसेस ओव्हर देअर.
अगेन केमिकल मेथड्स, केमिकल मेथड मध्ये आयर्न असेल, मॅग्नीज असेल, ह्यांना आपल्याला वॉटर मध्ये जास्त प्रमाणात असतील तर रिमूव्ह करायचे फॉर द केमिकल मेथड्स. फ्रॉम दिस केमिकल मेथड्स विल डू दिस. आफ्टर दॅट देअर इज अ हार्डनेस. हार्डनेस वॉटर जास्त नसला पाहिजे तर तो आपल्याला कमी करायचा आहे बाय द सॉफ्टनिंग प्रोसेस. कॉगुलेशन, कॉगुलेशन म्हणजे काय, अलम नावचं कॉगुलेंट आपण ऍड करतो जेणेकरून सस्पेंडेड मॅटर्स बॅक्टेरिया दॅट ऑल आर कलेक्टिव्हली ऍट द लोअर मोस्ट पार्ट. अँड लास्ट फिल्ट्रेशन मध्ये काय करायचं, आपल्याला रिमेनिंग कोलाइडल पार्टिकल जे काही अजून बाकी राहिलेले आहेत लास्टच्या स्टेपमध्ये पर्यंत येऊन पण, तर ते आपल्याला कसे करायचे, रिमूव्ह करायचे बाय द फिल्ट्रेशन प्रोसेस. अँड आफ्टर दॅट देअर इज अ क्लोरिनेशन प्रोसेस. अँड लास्ट वन इज द वॉटर इज स्टोरेज इन टू द स्टोरेज प्लांट. अँड आफ्टर दॅट इट इज डिवायडेड इन टू द एंड युजर्स. दॅट इज द फंक्शन्स ऑफ द वॉटर ट्रीटमेंट प्लांट. आफ्टर दॅट नेक्स्ट पॉइंट दॅट वी हॅव सीन दॅट इज द स्क्रीनिंग. मे बी अप टू दिस पॉइंट वी हॅव कम्प्लिटेड. बघा, स्क्रीनिंग द रिमूव्ह लार्ज सॉलिड्स, लॉग्स, बँचेस, रॅग्स अँड फिश. तर यामध्ये बघा, रिमूव्ह सॉलिड, सॉलिड पार्टिकल्स असतील तर, लॉग्स असतील तर, ओके वुडन प्लॉंक असतील, उलन प्लॅंक असतील त्या ठिकाणी, समजा काही ब्रँचेस असतील वुडनच्या, त्यानंतर रॅग्स असतील काही ठिकाणी, काही फिश असतील, कपडे वगैरे काही असतील त्या ठिकाणी पाण्यामध्ये टाकलेले, तर हे सगळे जे पॅरामीटर्स आहेत, दिस ऑल पॅरामीटर्स आर कन्सिडर्ड ॲज अ सॉलिड पॅरामीटर, सस्पेंडेड पॅरामीटर्स. दॅट ऑल पॅरामीटर्स वी हॅव टू रिड्यूस फ्रॉम द वॉटर इन द फर्स्ट स्टेप ओनली, दॅट इज फ्रॉम द स्क्रीनिंग ओनली. अँड अगेन सिम्पल प्रोसेस मे इनकॉर्पोरेट. आता या ठिकाणी आपले वॉटर ट्रीटमेंट प्लांट मे देअर आर दी डिफरंट टाईप्स ऑफ द पाईप्स आर देअर, देअर आर दी डिफरंट पंप्स आर देअर. इफ वी डायरेक्टली प्रोव्हाइड दिस सच अ टाईप ऑफ द रॉ वॉटर टू दॅट मशीन, मशीनरी जे आहे, तर त्यांना डायरेक्ट जर अटॅक झाला या सस्पेंडेड मॅटरचा तर काय होऊ शकतं, त्या ठिकाणी त्यांचे मेंटेनन्स करावं लागेल किंवा त्या ठिकाणी त्या बंद पण पडू शकतात. अँड सो फॉर दॅट पर्पज वी हॅव टू टेक केअर ऑफ दी स्क्रीनिंग स्क्रीनिंग प्रोसेस फॉर रिड्युसिंग द सॉलिड मटेरियल फ्रॉम द वॉटर. दॅट इज द फर्स्ट पॉईंट. प्रोटेक्ट द पंप्स, ओके अँड पाईप्स इन द वॉटर ट्रीटमेंट प्लांट. दॅट इज द फर्स्ट पॉईंट. अँड सेकंड पॉईंट म्हणजे काय असणार आहे की सिम्पल प्रोसेसेस मे इनकॉर्पोरेट मेकॅनाइज्ड ट्रॅश रिमूव्हल सिस्टीम. तर यामध्ये स्क्रीनिंग प्रोसेसमध्ये ट्रॅश ट्रॅक नावचं एक रिमूव्ह करण्यासाठी कंपोनंट प्रोव्हाइड केलेला असतो. तर त्यामधून काय, एक जाळीच असते थोडक्यात, तर त्यामधून काय होतं की वॉटर तुमचं काय होणार आहे, जे सॉलिड पार्टिकल्स आहे ते तुमचं सेपरेट करणार आहे. आणि ही काळजी का घ्यायची आपल्याला, तर वॉटर ट्रीटमेंट प्लांटमध्ये जे की पंप आहेत, जे की पाईप्स आहेत, तर त्या सगळ्याचं काय व्हावं, तर त्या ठिकाणी प्रोटेक्शन व्हावं. आणि दे विल वर्क, आणि हे सगळ्याचं वर्किंग कसं पाहिजे, कंटिन्युअसली चांगलं झालं पाहिजे. देर इज नो इफेक्ट ऑफ द एनी सस्पेंडेड मॅटर ऑन द दॅट पाईप्स अँड द पंप्स फ्रॉम द वॉटर ट्रीटमेंट प्लांट. आणखी लक्षात घ्या, जर हे सस्पेंडेड मॅटर असेच जर गेले तर आपल्याला त्या ठिकाणी वॉटरचं प्युरिफिकेशन व्यवस्थित करता येणार नाही. हे आपल्या पूर्ण सिस्टीममध्ये पण काय करू शकतात, तर गडबड करू शकतात. कारण ते आपल्याला पाईप आणि पंप यामध्ये जर त्या ठिकाणी जर मेंटेनन्स झाला, त्या ठिकाणी जर हे जर व्यवस्थित नाही चालले, तर आपली वॉटर ट्रीटमेंट प्रोसेस व्यवस्थित होणार नाही. अँड सो फॉर दॅट पर्पज वी हॅव टू गो फॉर द स्क्रीनिंग प्रोसेस इन केअरफुली. ओके, दॅट इज द फर्स्ट पॉईंट, स्क्रीनिंग. समजलं का सगळ्यांना? Yes, ma'am. ओके, ठीक आहे. आता नेक्स्ट पॉइंट आपण बघत होतो की व्हॉट आर द डिफरंट टाईप्स ऑफ द एरिएटर. तर वर्किंग आता यामध्ये एरिएटर मध्ये काय, एरिएटर कशासाठी करायचं आपल्याला, कोण सांगेल का मला आता, व्हॉट इज द बेसिक एम ऑफ एरिएशन? टू रिमूव्ह गॅसेस. काय करायचं आपल्याला, एरिएशन मध्ये जे डिझॉल्व गॅसेस आहेत वॉटर मधले, ते काय करायचे आपल्याला, रिमूव्ह करायचे. आणि ऑक्सिजन मधला जो एअर आहे, एअर मधला जो ऑक्सिजन आहे, तो आपल्याला काय करायचा यामध्ये. तर त्यासाठी पहिली प्रोसेस काय आहे आपली, डिफ्युजन ऑफ एअर. मग त्या डिफ्युजन ऑफ एअर मध्ये एरिएशन युनिट मध्ये वेगळ्या टाईपचे एरिएटर आहे, तर त्याच्यानुसार ह्याचं वेगळ्या पद्धतीने काय केलं जातं, एरिएशन प्रोसेस ही या वॉटरवरती केली जाते. तर फर्स्ट वन इज द डिफ्युजन ऑफ एअर, रिमूव्ह द ऑर्डर अँड द टेस्ट. रिमूव्ह द ऑर्डर अँड द टेस्ट. आता ऑर्डर आणखी टेस्ट हे चेंज होण्यामागे त्या ठिकाणी काही डिझॉल्व गॅसेस पण असू शकतात, तर ते आपल्याला काय करायचे, डिझॉल्व गॅसेस प्लस तुमचा कलर किंवा ऑर्डर, या तिन्ही गोष्टी आपल्याला वी हॅव टू रिमूव्ह फ्रॉम द वॉटर. दॅट इज द फर्स्ट स्टेप. सेकंड, आयर्न ऑक्साईड, मॅंगनीज increases dissolved oxygen content in water and removes CO2 and reduces corrosion and removes the methane and the other flammable gases. Tar ya tikani ka karayche, by the diffusion process, by the diffusion of air, we have to add the air oxygen from the air into the water, and we have to reduce the carbon dioxide which is present in the raw water. That is the aeration process which will remove the carbon dioxide and reduces the corrosion and removes the methane and other flammable gases.
ठीक है. देर आर द डिफरेंट टाइप्स ऑफ द एरिएटर्स. फर्स्ट वन इज द ग्रेविटी एरिएटर, सेकंड वन इज द फाउंटेन एरिएटर, थर्ड वन इज द डिफ्यूज्ड एरिएटर एंड लास्ट वन इज द मैकेनिकल एरिएटर. Types of aerators. From that, first is the gravity aerator. Second one is the fountain aerator. Third one is the diffused aerator. And last one is the mechanical aerator. तर यामध्ये बघा वेगवेगळ्या टाइपचे एरिएटर्स यूज करून आपल्याला काय करायचं. वी हॅव टू इन्वॉल्व द ऑक्सिजन इन टू द वॉटर अँड वी हॅव टू रिड्यूस द डिझॉल्व गॅसेस फ्रॉम द वॉटर ओनली. बघा ग्रॅव्हिटी एरिएटर्सचं काय काम आहे बघा. इट इज नोन ऍज द कॅस्केड. कॅस्केड म्हणतात त्याला. इन ग्रॅव्हिटी एरिएटर्स वॉटर इज अलाउड टू फॉल बाय ग्रॅव्हिटी and such that the large area of water is exposed to the atmosphere and sometimes added the turbulence. म्हणजे बघा यामध्ये टर्ब्युलन्स ही एक वॉटरचे एक हे असते, लेअर असतो ना जो पाणी वाहतो त्याला आपण, त्याचे दोन टाईप्स असतात. टर्ब्युलन्स हा एक लेअर आहे, लेअर टाईपमध्ये वॉटर फ्लो होत असतं, दॅट इज द टर्ब्युलन्स. टर्ब्युलंट फ्लो ऑफ वॉटर म्हणतात त्याला. ठीक आहे. तर ग्रॅव्हिटी, आता या ठिकाणी ग्रॅव्हिटी एरिएटर्सला आपण काय म्हणणार आहोत, कॅस्केड एरिएटर्स असं म्हणतात. In gravity aerators, water is free fall, okay, allowed to free to the fall under the gravity and such that large, बघा जेव्हा फ्री फॉलिंग ऑफ वॉटर जेव्हा होईल ऍट दॅट पॉइंटला, वॉटर इज एक्सपोज टू द ऍटमॉस्फिअर, वॉटर इज एक्सपोज टू द ऍटमॉस्फिअर अँड समटाईम्स अँड ऍडेड टू द टर्ब्युलन्स. अँड जेव्हा ऍटमॉस्फिअर मध्ये जेव्हा वॉटर तुमचं एक्सपोज होईल तर त्यावेळेला वॉटर मध्ये काय होणार आहे, वॉटर मध्ये ऑटोमॅटिकली जे काही डिझॉल्व गॅसेस आहे दॅट विल बी रिमूव्ह फ्रॉम द वॉटर अँड द एन्व्हायरमेंट मधला जो काही ऑक्सिजन आहे दॅट विल बी ऍडेड इन टू द वॉटर. दॅट इज द एरिएशन प्रोसेस, फ्री फॉलिंग ऑफ वॉटर अंडर ग्रॅव्हिटी. ओके, त्यामुळे काय होणार आहे, लार्ज क्वांटिटी ऑफ वॉटर इज एक्सपोज टू द ऍटमॉस्फिअर अँड सो दॅट समटाईम्स इज ऍडेड बाय द टर्ब्युलन्स. हा टर्ब्युलन्स फ्लो होतो त्या ठिकाणी वॉटरचा, एक्सपोज टू द एन्व्हायरमेंट अँड बिकॉज ऑफ दिस एक्सपोज टू द ऍटमॉस्फिअर एअर इज ऍडेड इन टू, ऑक्सिजन फ्रॉम द एअर इज ऍडेड टू द वॉटर. दॅट इज द एरिएशन प्रोसेस ऑफ द ग्रॅव्हिटी एरिएटर्स. सेकंड वन इज द, इन बघा या ठिकाणी एरिएशन युनिट, इंजेक्शन ऑर डिफ्यूज्ड एरिएटर्स. तर त्यामध्ये डिफ्यूज्ड एरिएटर किंवा इंजेक्शन, दॅट इज द फर्स्ट सेकंड स्टेप. तर बघा, बोला